नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कोकणी मालवणी सुगरण या चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज स्पेशल डे आहे, पर्टिक्युलर माझ्यासाठी. माझा आज वाढदिवस आहे. तर आपली सुगरण अर्चना पूर्ण तयारीला लागलेली आहे. आज तुमच्या समोर किंवा माझ्यासाठी स्पेशल ती बर्थडेच्या निमित्ताने एक काहीतरी डिश, अशी सरप्राईज डिश घेऊन येणार आहे. तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूच. तत्पूर्वी माझा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्ताने मला खूप रात्री 12 वाजल्यापासून विश आलेले आहेत. पर्टिक्युलर आमच्या आईचा कॉल तर 12च्या ठोक्याला रेग्युलर येतो. मलाच नाही तर आम्ही सर्व भावंडांना, तिच्या सर्व मुलांना, आमच्या मुलांना. तर ते आवर्जून 12च्या ठोक्याला रेंजमध्ये येऊन कॉल करते. तर ती एक मोठी गोष्ट असते. आईबरोबर कॉलवर बोलतानाचा व्हिडिओ प्रॉपर असा शूट झाला नाही माझ्या मुलीकडून, त्यासाठी तो आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. त्या व्यतिरिक्त मला आता रात्रीपासून सोशल मीडियावरती व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा अदर टेक्स्ट मेसेज, पण अजूनही टेक्स्ट मेसेज असे विश मला येत आहेत. ज्यांनी मला आतापर्यंत बर्थडे विश केले त्यांचे मी धन्यवाद मानतो आणि मी रिप्लाय देतोच आहे मॉर्निंगपासून. अर्ली मॉर्निंग तर इनफॅक्ट मी रात्री खूप उशीर झाला. त्यानंतर अर्ली मॉर्निंग आज मी देवगड हापूस आंबे पिकअप करण्यासाठी गेलो होतो. ते मी मॉर्निंगला घेऊन आलो. त्याच वेळेला सुगरण अर्चना यांची प्राथमिक तयारी चालू झालेली आहे. त्याच्यानंतर मुलींनी माझ्या आता अचानक डिमांड केली आहे की पप्पा फिरायला नाही कुठेतरी. तर ते एक शेड्यूलमध्ये ॲड झालेलं आहे. तर टोटल एकदम बिझी शेड्यूल आहे. मुली मला म्हणत आहेत की फिरायला जाऊया. तर मी एक डिसाईड केलं आहे, गोराई या ठिकाणी यांना एक राऊंड मारून आणायला पाहिजे. तर आम्ही थोड्याच वेळाने निघू, आम्ही सर्वजण. सुगरण पण येणार आहे. ठिकाण आमच्यापासून एक 15 किलोमीटर आहे. तर तिकडून येऊन आम्हाला नंतर पुन्हा केक कटिंग हे सेलिब्रेशन करायचं आहे, केक कापायचा आहे. तर त्यानंतर त्यामधल्या वेळेमध्ये सुगरण हिला सरप्राईज डिश तयार करायची आहे. तर ती डिश कशी, ती सरप्राईज तिच्यासाठी पण आहे की आपल्यासाठी, माझ्यासाठी ती कमी वेळात कशी डिश आपल्यासमोर घेऊन येते ते बघण्यासारखं आहे. तर पाहू. आम्ही आता थोड्याच वेळाने गोराईला राऊंड मारून येतो. चला मंडळी, जरा बर्थडे निमित्ताने यांना फिरून आणतो. मुलांना हौस आहे फिरायची. बघ आमचं जगू कसं दरवाजा उघडतो. माझी चप्पल घेतली काय? नाही काढायचं. गाडी कोण लावली? हा, चला मंडळी, आम्ही आता गोराईला फिरायला चाललोय बर्थडे निमित्ताने. मुलं बोलली हौशीने, त्यांची हौस पूर्ण करायलाच पाहिजे. सुगरण पण आहेत आमच्यावर. आमचा छोटा अगोदरच बसलाय गाडीमध्ये. चला आपण भेटू मग गोराई बीचवर किंवा मध्ये प्रवासामध्ये. चला. गणपती बाप्पा मोरया. काय आलं बघूया, ते काका आले, बघूया काय बोलतात. काय जाईल ना गाडी? आमच्याकडे मंडळी खूप पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे. सो सगळीकडेच असतो जनरली. मुंबईमध्ये स्पेशल पार्किंग क्वचित आता टॉवरमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये असते. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि गणपतीला स्पेशल आपण बोलतो उंदीर मामा की जय.
खाण्यापिण्याची सोय. संध्याकाळी आहे पंचपक्वानाची सोय. हे बघ हवालदार येईल, हवालदार कुठे आहेत? हे काय रेडका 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 माहित ना तुमका? माहितच. रेडका म्हणजे हे हवालदार. कोकणात जाताना मुंबई जातो आम्ही जायचे ना पहिले, समोर येले की आम्ही म्हणायचे हवालदार येलो हवालदार. सगळे म्हणायचे हवालदार कुठे दिसत तर नाही. मोठे हवालदार. हे मोठे हवालदार रेडका. म्हशी आपण म्हणतो ते वेगळं म्हशी आणि ह्यो म्हशी वेगळं खरं म्हशी. परिधी तराट जातात ना बाईकवाले मंडळी. आता आम्ही आमच्या घराकडून निघालोय भाईंदर ईस्ट वरून आम्ही निघालो. भाईंदर ईस्ट वरून आम्हाला आम्ही आता एक आमचा गोल्डन नेक सिग्नल आहे तिथे आम्ही पोहोचतोय. हा गोल्डन नेक सिग्नल आहे भाईंदरचा, जंक्शन मीरा भाईंदर. त्यानंतर हे ब्रिज चढल्यानंतर भाईंदर वेस्टला पण जातो. 12 ते 15 किलोमीटरला हार्डली गोराई लागते. गोराई हा भाग बोरली मध्ये येतो. तसं पाहिलं तर आमच्या इथून भाईंदर वेस्ट वरून राई, मुर्दा, नंतर मोरवा हे गाव गेल्यानंतर उत्तन येते. उत्तनच्या पुढे गोराई. असा आमचा 15 मिनिटाचा प्रवास आम्ही करणार आहोत. त्यानंतर गोराईमध्ये आम्ही थोडा मौज मजा करू मुलांच्या आवडीने. त्यानंतर आम्ही पुन्हा गोराईमधून निघून घरी येऊन केक सेलिब्रेशन. त्याच्यानंतर पंचपक्वान्नाचा आमच्या कोकणी मालवणी सुगरण अर्चना याने जो भेद केलेला आहे त्याच्यानंतर आमच्या या व्हिडिओची सांगता होईल. जाएगा सफर साथ चलने से। आंधियों से खेलेंगे, दर्द सारे झेलेंगे।
मेन रोड वरून राईट घेतल्यानंतर पुन्हा हा इथे वरती येऊन थोडा लेफ्ट आहे. दर्या किनारा सरळ आहे. त्या पुढे जो फिक्सी रिसॉर्ट आहे तो एकदम फिक्सी सी रिसॉर्ट समुद्रावर आहे. सन बीच रिसॉर्ट हा पण तो बाजूलाच आहे. त्याच्या इथे काय आहे? ताडगोळे घेऊन बसले होते काका ते. समुद्र पट्ट्यावर आलात की तुम्ही आता गोराई म्हटलं तर गोवा, आपल्या कोकण पट्टा आणि गोवा हे ठिकाण आठवतात जनरली. त्यामुळे याच दगडाकडे माझ्या आहे इथे गाड्या अडकल्या तर सेफ स्पॉट माहिती आहे ना. आपण बॅक साइड ने आलोय. फ्रंट साइड ती आहे. जर पुढे तुम्ही सरळ गेलात मेन रोडने की एसटी स्टँड येते, सॉरी रिक्षा स्टँड येते. रिक्षा स्टँड वरून राईट घेतला की तुम्ही समुद्रामध्ये एंट्री करता. समोरून गाडी आलेली आहे. आता पर्याय नाही, मला रिव्हर्स घ्यावं लागतं. कधी कधी माघार घ्यावी लागते मंडळी. आणि हा समुद्र पट्टा आहे. आता आम्ही काही इथे बुक करून आलेलो नाहीये, तरी सुद्धा रिसॉर्ट मध्ये गाडी पार्क करून आम्ही खेळू शकतो. चंगू मंगू छोटू काय झोप काढलीस काय देवश्री? चल बीचवर आणली गाडी बघ, गोराई बीच. काय सुग्रण फिरायला आलात आज? चला चला क्या चला फटाफट. अरे हा मस्त हवा सुटलेली आहे. चौघा एकदम लाईनीत उभी राहिली. काय करता, जातास का आतमध्ये? विचार काय करतास? काय आला, पळालास की काय? मी पाठी उभी राहते बाबा. मोठा शंख आहे बघ, मस्त खूप मोठा. हा मग एका घे. पप्पा टाटा. ए काय पण काय बाय बोलतो बाबू. आजोबा काय केलंस ते वरती कर ना. तिथे लूजच येतो पप्पा. खवळो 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 नाहीतर काय पण बडबड. परिधी काय मजा येते. चला आपल्याला घरी जायचं आता. केक कापायचा ना, केक सेलिब्रेशन बाकी आहे आपलं. हा मासो खवळो असतात, खवळो मळियो मळियो. बघ पापलेट. हा बघ बघ काय आता शेंगटी आहे का? शेंगटी शेंगटी असतील शेंगटी. लाट आली लाट आली लाट आली. काय उभी राहा, घाबरतेस काय? जा पुढे उभी राहा. आली आली लाट आली. उभी राहा, घाबरू नकोस. तो चला आता घरात. चिंग्यानो चला चला.
काळो गो दिलो चला. चला मंडळी आम्ही निघतो आता गोराईवरून घरी जाण्यासाठी भाईंदरला. घरी गेल्यानंतर भेटू मग. वाढदिवस साजरा केला जातोय माझा. दोघी चिंग्या आहेत ना मध्ये. वाव मस्त. फिरून आलेले आहेत. अजून मामा खायचे आहे. श्री आणि श्री. हॅपी बर्थडे. थँक्यू. बरी बाबू नातो. उभा राहतो. परी हे करते. हो वाटते. अरे वा. वली मॅडम. अरे वा. मुलगी शिकली प्रगती झाली. आमरस पाहिजे मला. आमरस. केक कापायचा का? हा? हो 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 हो. मली केक कापूया. ओके. पापाला नको कापू. इकडे कापू. इकडे कापा बाजूला. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर पप्पा. हॅपी बर्थडे टू यू. मे गॉड ब्लेस यू. मे गॉड ब्लेस यू. हॅपी बर्थडे डिअर पप्पा. हॅपी बर्थडे टू यू. हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू. हैप्पी बर्थडे टू यू. हैप्पी बर्थडे डियर पप्पा. हैप्पी बर्थडे टू यू. ये देऊ आहे. हे काय हे नको असं काय काम नाही. नॉर्मल केक बरं मला. मँगो फ्लेवर. आज आपण आंब्याचा दिवस आहे आज. तिला भरवा. तिला नको आहे ना. का मला अरे वा. गिफ्ट. रेवन. थँक्यू मम्मी. सुगरण मामी. थँक्यू बर्दी. अरे फोन येतोय बघ. कोणाचा कट केलास का? अगं बर्थडेचे फोन येतात. आव जेवण झालं का विचार मम्मीला. हा आज काहीतरी स्पेशल बनवते ना माझ्यासाठी. काय स्पेशल काय? सरप्राईज काहीतरी आहे. मम्मी जेवण झालं काय? रेडी. हो झालं तयार. आणते जेवण. बसले काय ग पप्पा पाठवत जेवायला? हो बसले. हा बसलेत. चल पुढे चल मी येते. हा सरप्राईज बघूया. सरप्राईज काय जेवण आज मम्मीने केलंय. गुढीपाडव्याला आपल्याला प्रेक्षकांना दाखवायला मिळालं नाही. आज रामनवमी परवा झाली. त्यानंतर आज माझा बर्थडे आला 2 दिवसामध्ये. रामनवमी नंतर माझा बर्थडे येतोच दर वर्षाला.
त्या निमित्ताने बर्थडे निमित्ताने मम्मी काहीतरी सरप्राईज देते. बघू आता प्रेक्षक हो काय आला आमची राज्य मालवणी बनव. सुगरण समोर आणते आहे ताट. अरे वाव व्हेरी नाईस. काय एवढा काय केलंस? परी आमची चेंज झाले, लुक्स परीचे चेंज झाले बघा. बारका ए जगू काय काय केलंस काय या? बघा ओळखा काय काय केलंय. थांब एक मिनिट प्रेक्षकांका सांगूया पहिला. हा प्रेक्षक बघा पंचपक्वानच म्हणू शकतो एक प्रकारचा. आता मला आता राहवत नाहीये कुठून सुरुवात करू. नॉर्मली आपल्या एक चांगलं काही फंक्शन असतं. आता आज माझा बर्थडे या निमित्ताने त्याला आपण नॉर्मली आपण गोड पदार्थच खात असतो. तर गोड पदार्थाने सुरुवात करतो. पुरी श्रीखंड म्हणू शकतो आपण. पुरी श्रीखंड, पुरणपोळी पण आहे. पदार्थांची ओळख करून देतो. सर्वप्रथम सुगरण तुमचे मनापासून धन्यवाद. माझ्यासाठी एवढे मोठी स्पेशल थाळी तुम्ही समोर ठेवली. बऱ्यापैकी नॉर्मली ती रेग्युलर अशी पंचपक्वान बनवतेच, म्हणजे स्पेशली माझ्या बर्थडेसाठी वगैरे तर असतंच. पण ह्यावेळी श्रीखंडचे 4 प्रकार त्यांनी बनवलेले आहेत. बरोबर ना अर्चना सुगरण? हो हा, 4 प्रकार आहेत. 4 प्रकार आहेत. तर आपण प्रेक्षकांना सांगू शकतो. सुरुवात करूया. पदार्थांची नावं तुम्हाला सांगतो आता. मस्त बनवलेले आहेत, खूप भरून दिसते आणि जेवताना खाली बसून जेवायलाच मजा येते. टीपॉय किंवा डायनिंग टेबल यापेक्षा आपल्याला खाली बसून जेवणे एक आवडीने म्हणजे मस्त जेवल्यासारखं वाटते. तर चला चालू करूया पदार्थांची नावं. प्रथमतः आपला हा डाळ भात म्हणजे वरण भात म्हणू शकता तुम्ही. ही वरण आहे. त्यानंतर आम्ही गावी सोला बटाटा म्हणतो, म्हणजे पिवळ्या गोड्या बटाट्याची भाजी. त्यानंतर पनीरची आमच्या पूर्ण माझ्या मुलांना आवडते ती पनीर मसाला म्हणा, पनीर भाजी. त्यानंतर बटाट्याची भजी. त्यानंतर पुरीनंतर आजच गावावरून देवगड हापूस आंबा आम्ही मागवला आहे. अजून मी काही ऑर्डरच्या पेट्या पण मागवल्या, त्या उद्या येतील. तर तो हापूस आंबा. त्यानंतर गोड एक पुरणपोळी. 4 श्रीखंड बनवलेले आहेत. तत्पूर्वी हा आमरस आहे, जो आज आंबा आला आहे तो त्याचा रस मॅडमने आमच्या ठेवलेला आहे. त्यानंतर हा साधा श्रीखंड. त्यानंतर ड्रायफ्रूट श्रीखंड. तर केसर श्रीखंड. आणि हा स्पेशली आज आम्रखंड. असे 4 प्रकारचे श्रीखंड आज कोकणी मालवणी सुगरण अर्चना हिने माझ्यासाठी किंवा आमच्या पूर्ण कुटुंबासाठी स्वतःच्या आज मुलांसाठी हे केलेले आहेत. तर मंडळी चला मी सुरुवात करतो. तत्पूर्वी मी माझ्या परीदी लाडकी परी माझी. त्यानंतर माझा छोटा जग्गू पण आतमध्ये त्याचा मूड वेगळा असतो. तो चिडका आहे, भयंकर चिडका आहे तो. तर मी सुगरण आहे. त्यानंतर माझी मोठी मुलगी आहे देवश्री. तर मी सुरुवात करतो. पुरी घेतो मी. लय भारी बनवलंस. मला पर्टिक्युलर आम्रखंड आवडते. तत्पूर्वी माझ्यावर मी माझ्या परीदीला देतोय. परी सांगायच्या कशी झाली मम्मीला. सुगरण तुम्ही घेणार का? घ्या. माझा बर्थडे असला तरी तुम्ही घ्या हो. घ्या. हा आता मला बघा मी भरवल्यामुळे आता ती मला भरवते. आम्रखंड डायरेक्ट आमरस. ओके ठीक आहे. एकदम गोड श्रीखंड. हॅपी बर्थडे पप्पा. थँक्यू. अरे वा बोल परी. हॅपी बर्थडे. थँक्यू. मस्त एक नंबर झालेला आहे. दुसऱ्या श्रीखंडांची पण चव घेऊन सांगूया कशी झाली आहे ते सुगरण यांना. परी हे घे साधं श्रीखंड.
एक नंबर. मी गावात असाच बनवायचो. आठवण येईल मला. गावची आठवण येते. ड्रायफ्रूट हा? मस्त आहे. हे घे, हे घे. तू सर्व खा बिंदास. तुला कोण गोड तुला आवडतं. विचारणार नाही. आमरस पाहिजे त्यामुळे तो अगोदर मी हे घेतो. एक नंबर ड्रायफ्रूट. आमरस तर ठीक आहे. आमरस आपण खाऊच. त्याच्या अगोदर केसर. केसर पण एक नंबर. परी आमच्या आमरस चालू केलाय परीने. देवश्रीला पण आमच्या आम्रखंड खूप आवडते. मँगो टाकलेला आहे भरपूर. देवश्री कसं झालं सांगा मम्मीला. मस्त आला. मँगोची टेस्ट जास्त आहे. फ्लेवर म्हणजे चांगलं आहे. मस्त चांगला आहे ना. आता पुरणपोळी खाऊन बघूया. अरे वा वाव कशी आहे. वाढ असाच भरला. जेवणार काय. पुरी खा भाजी बरोबर. भाजीवर पुरी. बरी मदत करते मंडळी. त्यामुळे काय मला टेन्शन नाही आहे. आम्हाला आमच्या देवासाठी पनीर ही भाजी खूप आवडते. त्याच्यासाठी एक बाईट स्पेशल देवासाठी. देवश्री पनीर पुरी पनीर खाऊन बघ. एक नंबर आहे पनीर खाण्यामध्ये. आणि तिचे भावंडे पण आहेत काही. खाते पण तशी नाही. आता आंबा जर खायचाच आहे स्वीट म्हणून. आता आपण खालत ना. हा बटाटा भजी खाऊया. माझी आवडती बटाटे भजी. परी तुझं चालू दे. गोडा बटाटा भाजी एक नंबर. मंडळी ही आमची कोकणी मालवणी सुगरण अर्चना हिची पंचपक्वान अशी डिश तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा परी पण आमची सांगते. परी बोला. व्हिडिओला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी. आजचा आमचा व्हिडिओ थोडा लेंदीच झाला आहे. थोडा स्पेशल माझ्या बड्डे निमित्ताने सुगरणीने आज एक पंचपक्वान अशी थाळी तुमच्यासमोर आणायची असं ठरवलं होतं. तर शेड्यूल खूप बिझी शेड्यूल होता आज. अर्ली मॉर्निंग मी देवगडचे हापूस आंबे पिकअप करायला गेलो होतो. नंतर एका साईडला अर्चना सुगरण हिने आपलं काम जोरात चालू केलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या मुलांची एक अपेक्षा होती कुठेतरी त्यांना बाहेर घेऊन जायचं. म्हणून मी त्यांना तसं प्लॅन केलं होतं. गोराई जसं तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर गोराईला आम्ही लगेच गेलो फ्रेश होऊन देवाला नमस्कार वगैरे करून बत्ती वगैरे दिवाबत्ती करून आम्ही गोराईला गेलो होतो. त्यानंतर गोराईवरून येता येता थोडा उशीरच झाला. त्यानंतर केक सेलिब्रेशन करायचं होतं. केक सेलिब्रेशन करता करता तुम्हाला केक खायला या असं म्हणायला विसरून गेलो. आता मी म्हणेन त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण थोडा अवधी कमी असल्यामुळे मिळाल्यामुळे त्यानंतरची पंचपक्वान थाळी ही डिश तुमच्यासमोर आणायची होती. त्यानुसार थोडा वेळ कमी होता. पंचपक्वान थाळी ही कशी वाटली तीही जरूर कळवा. प्लस हा व्हिडिओ आमचा थोडा जसं मी म्हटलं थोडा मोठा झाला, लेंदी झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही सुगरण विनंती करतायत की बड्डेच्या निमित्ताने सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही आहे, मी तसं एक गाराणं पण घातलं आहे देवासमोर. तर त्याची रील तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर त्या बड्डेच्या निमित्ताने सबस्क्राईब करा असं त्यांची अर्चना सुगरण यांची विनंती आहे एक.
तर होऊ देत. सबस्क्रायबर थोडे कुठेतरी थांबल्यासारखं वाटतंय. तर आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आयकॉनवर पण क्लिक करायला विसरू नका, कारण तुम्हाला आमचे पुढचे व्हिडिओ कोणते असू दे, रेसिपीचे असू दे, शक्यतो आम्ही जेवणाचेच व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करू. प्लस जसे आजचे काही आमचे असे स्पेशल ओकेजन असतील तर बर्थडे किंवा फॅमिली फंक्शन्स हे तुमच्यासमोर आम्ही जरूर घेऊन येऊ. तर चला, पुन्हा एकदा विनंती, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, टेक केअर, काळजी घ्या, देवा काळजी.